नमस्कार. आज आपण मिक्सर न वापरता पारंपरिक पद्धतीने आमरस बनवूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत स्वच्छ धुवून घेतलेले आंबे. आता आपण कृतीकडे वळूया. प्रथम आंबे सर्व बाजूने दाबून नरम करू व त्याचे देठ काढू. आता सर्व आंबे नरम केलेले आहेत. आता एका ताटात अशी चाळणी ठेवू व त्यात सर्व आंबे पिळू. आता आपण सालांचा व कोळींचा गर काढू. आता चाळणीतला गर हाताने ताटात चाळून घेऊ. खाली ताटामध्ये एकसारखा आमरस पडेल. मिक्सरमधून आमरस फिरवल्यावर त्याची चव कमी होते. या पद्धतीने आमरस केल्यावर त्याची नैसर्गिक सुमधुर चव टिकून राहते. आता आपला आमरस तयार आहे. धन्यवाद.